नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कैरीचा रसरशीत साखरंबा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण साखरंबा बनवण्यासाठी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत। कडक कैऱ्या घ्यायच्या, लूज घ्यायच्या नाही। आता आपण याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे कैरीला। आपण याला शिलून घ्यायचे। आता आपण या कैरीला शिलून घेऊया। कैरीचे साल काढल्यामुळे आपला साखरंबा एकदम मऊसूद होतो। त्यामुळे कैरीची साल अशी शिलून घ्यायची। आता आपली कैरी शिलून झालेली आहे। अशीच आपण दुसरी कैरी पण शिलून कैरी आपल्या शिलून झाल्या। आपण यांना किसून घेऊया। त्याला आता किसून घ्यायचंय। अशा प्रकारे किसून घ्यायचंय। तर दोन्ही कैरी आपण अशा किसून घेऊया। आता आपली कैरी किसून झालेली आहे। माझ्या कैरीला पाणी सुटलेलं नाही, त्यामुळे याचं पाणी काढायची गरज नाही पडली। तुमच्या कैरीला जर किसताना पाणी सुटलं तर तुम्ही ते थोडंसं पिळून घ्यायचं। आता हा कैरीचा किस पाऊण बाउल भरलेला आहे। आपण एका कढईमध्ये घेऊया। जेवढा कैरीचा किस आहे तेवढीच आपण साखर यामध्ये घालून घेऊया। पाऊण बाउल कैरीचा किस आहे तर पाऊण बाउल साखर मी इथे घेतलेली आहे। कैरीच्या आंबट गोड प्रमाणानुसार तुम्ही साखर घालायची आहे। असं मिक्स करून घ्यायचंय साखर आणि कैरीला। अजून मी गॅसवरती नाही ठेवलेली कढई, आपण खालीच मिक्स करून घेतोय। आता आपण 5-10 मिनिटं असंच झाकून ठेवूया। आता तुम्ही पाहू शकता आपल्या कैरीला भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि साखर पण आपली सगळी विरघळलेली आहे यामध्ये। आता आपण गॅस ऑन करूया। 10 ते 15 मिनिटं आपण हे कैरी आणि साखरेचं मिश्रण झाकून ठेवलेलं होतं। आता आपण याला थोडंसं शिजवून घेऊया। अधूनमधून असं हलवत राहायचंय, गॅस फुल नाही करायचा। 5 ते 7 मिनिटं झालेले, गुळंबा आपला शिजत आलाय। यामध्ये आपण अर्धा चमचा विलायची पावडर घालून घेऊया, त्यामुळे मस्त स्वाद येतो। पहा आपला साखरंबा शिजत आलेला आहे मस्त आणि कलर पण छान आला याला। आपण अजून 2-3 मिनिटं याला शिजू देऊया। आपला साखरंबा तयार झालेला आहे। आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। मस्त रसरशीत आपला साखरंबा झालेला आहे मैत्रिणींनो। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा।